हा जो त्रिपुरारी पौर्णिमाचा उत्सव आहे विठ्ठल मंदिरात साजरा केला जातो साखरीला, याची परंपरा तशी शतकानुशतकांची आहे. पण हा उत्सव एवढा मोठ्या प्रमाणात होत होता की शेवटी राज्य सरकारने जी दखल घेऊन हा राज्य पातळीवरती सरकारतर्फे साजरा केला जातो आहे. त्याला आता एक तपासपेक्षा जास्त काळ झालेला आहे. आजच्या या पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरारी उत्सवाला या परिसरातील बायका सुवासिनी येऊन शेकडोच्या संख्येने दीपदान करतात वाळवंटीला. त्याचप्रमाणे पालखी निघते आणि पालखीनंतर आपल्या ह्या भागातले जे काही संपूर्ण गोव्यातलेच म्हणूया आपण कलाकार आपली होडीतून दीप प्रज्वलन करून ते वाळवंटीमध्ये सोडतात आणि ती कला बघण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. तसा हा उत्सव आषाढी आपल्या कार्तिकी एकादशीपासून सुरू होतो. दशमीला पालखी होते, त्यानंतर एकादशीचा इथं महाअभिषेक असतो. त्या दिवशी मुक्तद्वार असतो. कोणी येऊन म्हणजे कुठलाही भाविक हिंदू भाविक येऊन स्वहस्ते पांडुरंगाला अभिषेक करू शकतो. त्यानंतर द्वादशीला तुळशी विवाह असतो आणि तिसऱ्या दिवशी गोपाळ कला होतो आणि त्यानंतर ह्या देवस्थानाचा चातुर्मास समाप्ती होते. देव तो झोपलेला असतो तो उठतो. तर त्या दिवशी वाळवंटी किनारी पांडुरंग जातो, त्या ठिकाणी चिखलकाला होतो आणि मग या ठिकाणी येऊन रात्री इथं गोपाळ कलाचं कीर्तन होतं. सगळ्या भाविकांना काढा वाटला जातो. आयुर्वेदिक अशा पद्धतीचा सगळा करून परंपरेनुसार वाटला जातो की जे काही लोक चिखलात वगैरे खेळलेले असतात त्यांना कोणताही आधार होऊ नये असा देवाचा तीर्थ म्हणून काढा रात्रीच्या वेळेला वाटला जातो आरतीनंतर. आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी अशा रीतीने ही पौर्णिमा या ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस येतो, तिथीनुसार येतो, तर त्यावेळेला करतो. त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव संपन्न जाताना पळयतात. आम्ही पळोवपाक सामके उत्सूक आसात. आता आम्ही इथं बघितलेलं आहे, आमच्या लहानपणापासून बघतोय की हजारोच्या म्हणजे पूर्वी सुद्धा हजारोच्या संख्येने नव्हते, पण ह्या भागातले भाविक स्वकष्टाने म्हणा इथं पोळीच्या सुपापासून किंवा केळीच्या दाब्यांपासून अशी कलाकुसर करून ओढ्या सोडायच्या आताही खूप कमी प्रमाणात येतात. मग ते थर्माकोलच्या व्हायला लागल्या किंवा इको फ्रेंडली मटेरियलच्या वेगवेगळ्या व्हायला लागल्या, कारण त्याला बक्षिसं वगैरे असं थोडंसं कमर्शियल स्वरूप आल्यामुळे. पण तरीसुद्धा भाविकांची जी संख्या आहे ती वर्षानुवर्ष वाढतेच आहे. सुद्धा जवळजवळ 25-30 घोड्या आल्या असं मगाशी जाहीर केलं. आणि एकंदरीत कार्यक्रमाच्या दृष्टीने या विठ्ठल मंदिरामध्ये चैत्रोत्सव हा राज्य पातळीवरती खूप मोठा आहे. अनुष्ठानं होतात या ठिकाणी आणि वर्षभर लोकांच्या भाविकांच्या हाकेला धावून जाणारा पांडुरंग आणि गोव्यातलं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं ह्या विठ्ठल मंदिराला. त्यामुळे वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव या विठ्ठलापुरामध्ये सुरू असतात आणि भाविक मोठ्या संख्येने त्याचा लाभ घेतात.